आजचा माझा हा व्हिडिओ मी बीजगणितीय सूत्रांवर आधारित या घटकावरती बनवला आहे। तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुमचे जर काही कमेंट असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा। तर या ठिकाणी मी बीजगणितातील अतिशय महत्त्वपूर्ण असे 5 सूत्रे लिहून घेतलेले आहेत। तर आणि त्या सूत्रांवर आधारित गणित आपण या ठिकाणी करून बघणार आहोत। तर पहिलं सूत्र असं आहे की a अधिक b कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक b वर्ग अधिक 2ab। त्यानंतर दुसरं सूत्र आहे a वजा b कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक b वर्ग वजा 2ab। त्यानंतरचं पुढचं सूत्र आहे a वर्ग वजा b वर्ग बरोबर a अधिक b दुसऱ्या कंसात a वजा b। त्यानंतर चौथं सूत्र असं आहे की a घन अधिक b घन बरोबर a अधिक b दुसऱ्या कंसात a वर्ग वजा ab अधिक b चा वर्ग। त्यानंतर पाचवं सूत्र आहे a घन वजा b घन बरोबर a वजा b दुसऱ्या कंसात a वर्ग अधिक ab अधिक b चा वर्ग। तर अशा प्रकारची 5 महत्त्वपूर्ण बीजगणितीय सूत्रे मी या ठिकाणी लिहून घेतलेली आहे व त्यावरती उदाहरणे आता आपण बघूयात। आता मी अशा बीजगणितीय सूत्रांवर आधारित विचारल्या जाणाऱ्या गणितांपैकी एक महत्त्वपूर्ण गणित या ठिकाणी सोडवण्यासाठी घेतला आहे। तर गणित असं आहे की 112 गुणिले 112 गुणिले 112 वजा 73 गुणिले 73 गुणिले 73। तर छेदस्थानी आहे 112 गुणिले 112 अधिक 112 गुणिले 73 अधिक 73 गुणिले 73 आणि बरोबर प्रश्नचिन्ह दिलं आहे। अशा प्रकारचं गणित दिलं तर आपण सोडत बसण्याची किंवा गुणाकार करण्याची काही गरज नाही। तर अशा प्रकारचे गणित आपण ही बीजगणितीय सूत्रे वापरून देखील सोडवू शकतो। तर त्यासाठी आपल्याला या संख्यांमध्ये बीजगणितीय सूत्रे कशी वापरायची हे आलं पाहिजे। तर या ठिकाणी बघा मी काय केलेलं आहे, हे गणित सोडवण्यासाठी a बरोबर 112 घेतला आहे व b बरोबर 73 मानलेला आहे। असं जर आपण केलं तर ज्या ठिकाणी 112 आहे त्या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो, a म्हणू शकतो। तर या गणिताचं निरीक्षण केलं तर 112 गुणिले 112 गुणिले 112 म्हणजे a गुणिले a गुणिले a म्हणजे काय येणार आहे, a चा घन वजा 73 बरोबर आपण काय म्हणलेलं आहे b, त्यामुळे 73 गुणिले 73 गुणिले 73 म्हणजे काय येणार आहे वजा b चा घन। तर छेदस्थानची जर संख्या आपण बघितलं तर 112 गुणिले 112 तर या ठिकाणी काय येणार आहे 112 गुणिले 112 म्हणजे a चा वर्ग अधिक a चा वर्ग अधिक a गुणिले b म्हणजे a गुणिले b म्हणजे आपण काय लिहू शकतो ab अधिक 73 गुणिले 73 म्हणजे b चा वर्ग। तर या ठिकाणी या संख्यांऐवजी जर आपण हे सूत्र वापरलं आणि याचा जर या सूत्रांचा जर विस्तार बघितला तर आपल्याला माहिती आहे a घन वजा b घन। तर याचा विस्तार काय येणार आहे a वजा b दुसऱ्या कंसात a वर्ग अधिक ab अधिक b चा वर्ग व छेदस्थानी तर आपल्याला माहिती आहे काय आहे ते जसं आहे तसं या ठिकाणी आपण घेतलं आहे a वर्ग अधिक ab अधिक b चा वर्ग। तर या कंसाला या पूर्ण कंसाला a वर्ग अधिक ab अधिक b वर्ग याला a वर्ग अधिक ab अधिक b वर्ग कॅन्सल होणार आहे कारण या दोन्ही संख्या समान आहेत व या संख्येने या संख्येला भागले तर या ठिकाणी 1 येणार आहे म्हणून आपले शिल्लक काय राहिलं आहे a वजा b। तर या ठिकाणी आपण हे बरोबर काय म्हणलं आहे 112 या किमती जर याच्यामध्ये टाकलं तर काय येणार आहे 112 वजा 73 याची जर वजाबाकी आपण करून घेतली तर आपलं उत्तर येणार आहे 39। तर अशा प्रकारे आपण हे गणित बीजगणितीय सूत्रांचा वापर करून अगदी सहजरित्या सोडवू शकतो। तर या ठिकाणी मी या बीजगणितीय सूत्रांवर आधारित दुसरं उदाहरण सोडवण्यासाठी घेतलं आहे। तर उदाहरण असं आहे की 303 गुणिले 303 गुणिले 303 अधिक 102 गुणिले 102 गुणिले 102 छेद 303 गुणिले 303 वजा 303 गुणिले 102 अधिक 102 गुणिले 102। तर या ठिकाणी आपण या अगोदर सोडवलेल्या गणिताप्रमाणेच या ठिकाणी 303 बरोबर a मानणार आहोत आणि 102 बरोबर b मानू। असं जर आपण केलं तर या ठिकाणी 303 गुणिले 303 गुणिले 303 बरोबर 3 वेळा जर 303 असेल तर या ठिकाणी काय येणार आहे a चा घन अधिक या ठिकाणी येणार आहे b चा घन कारण 102 गुणिले 102 गुणिले 102 हे 3 वेळा आलेला आहे व छेदस्थानी येणार आहे 303 गुणिले 303 म्हणजे a चा वर्ग वजा ab अधिक b चा वर्ग कारण 303 बरोबर a आणि 102 बरोबर b म्हणून या ठिकाणी येणार आहे ab अधिक 102 बरोबर आपण b मानलेला आहे म्हणून हे 2 वेळा आहे म्हणून या ठिकाणी येणार आहे b चा वर्ग। तर हे जर a घन अधिक b घनाचा जर वर्ग विस्तार आपण करून बघितला तर या ठिकाणी येणार आहे a अधिक b दुसऱ्या कंसात येणार आहे a वर्ग वजा ab अधिक b चा वर्ग।
आणि छेदस्थानी येणार आहे, छेदस्थानी आपले येणार आहे जे आहे ते वर्ग वजा AB अधिक Bचा वर्ग। तर या कंसाला हा कंस जाणार आहे व खाली शिल्लक राहणार आहे A अधिक B। तर यामध्ये जर आपण किमती टाकल्या तर या ठिकाणी A बरोबर 303, 303 अधिक B बरोबर आहे 102, 102। या दोघांची जर आपण बेरीज केली तर आपलं उत्तर येणार आहे 3 आणि 2 5, 405 या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे। तर या ठिकाणी तिसरं गणित मी सोडवण्यासाठी घेतलं आहे। तर गणित असं आहे की 11,812 गुणिले 11,812 वजा 8,812 गुणिले 8,812 छेद 3,000 अशा प्रकारचा प्रश्न असेल तर आपण या ठिकाणी 11,812 बरोबर A व 8,812 बरोबर B मानू। म्हणून काय येणार आहे, म्हणून 3,000 बरोबर येणार आहे A वजा B। तर हे जर आपण या ठिकाणी टाकलं तर पुढे जाऊन कसं येणार आहे, 11,812 गुणिले 11,812 म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे A चा वर्ग वजा B चा वर्ग छेद A वजा B। आणि A वर्ग वजा B वर्गाचा जर वर्ग विस्तार आपण बघितला तर या ठिकाणी काय येणार आहे, एका कंसात A अधिक B, दुसऱ्या कंसात A वजा B व छेदस्थानी येणार आहे A वजा B। त्यामुळे A वजा B गेट कॅन्सल होणार आहेत व A अधिक B या ठिकाणी येणार आहे। म्हणून या ठिकाणी जर आपण A ची किंमत टाकली तर ती येणार आहे 11,812, 11,812 अधिक 8,812 व या दोघांची जर आपण बेरीज केली तर 4, 2, 16 हातचा आला 1, 8 आणि 1 9 आणि 1 10 ला 0 हातचा आला 1 या ठिकाणी येणार आहे 20,624। या ठिकाणी फळ्यावरती मी अजून एक प्रश्न सोडवण्यासाठी घेतला आहे। तर प्रश्न असा आहे की A वर्ग अधिक B वर्ग बरोबर 117 व AB बरोबर 54 असेल तर A अधिक B छेद A वजा B बरोबर किती। अशा प्रकारचा जर प्रश्न असेल तर आपण काय करू शकतो, सुरुवातीला A अधिक B कंसाचा वर्ग बरोबर याचा जर वर्ग विस्तार आपण बघितला तर काय येणार आहे A वर्ग अधिक B वर्ग अधिक 2AB। तर या ठिकाणी आपण A वर्ग अधिक B वर्गाची किंमत 117 टाकली व अधिक AB 2 गुणिले AB ची किंमत किती येणार आहे या ठिकाणी 54। हे जर आपण सोडून बघितलं तर आपलं उत्तर येणार आहे 225। त्याचप्रमाणे जर आपण A वजा B कंसाचा वर्ग याचा जर वर्ग विस्तार बघितला तर काय येणार आहे A वर्ग अधिक B वर्ग वजा 2AB। तर या ठिकाणी A वर्ग अधिक B वर्गाची किंमत किती आहे 117 वजा 2 गुणिले 54। हे जर आपण गणित सोडून बघितलं तर याचं उत्तर आपल्याला येणार आहे 9। तर या ठिकाणी विचारलं काय आहे की A अधिक B छेद A वजा B बरोबर किती। त्यामुळे या दोन्ही पदांचे आपल्याला वर्गमूळ घेणं आवश्यक आहे। त्यामुळे आपण जर याचं वर्गमूळ घेतलं तर काय येणार आहे A अधिक B बरोबर वर्गमुळात 225। तर आपल्याला माहिती आहे की 225 हा 15चा वर्ग आहे, त्यामुळे या ठिकाणी येणार आहे 15। A अधिक B बरोबर 15 आणि 9 हे कुणाचं वर्गमूळ आहे A वजा B बरोबर वर्गमुळात जर 9 घेतला आपण तर A वजा B आपल्या येणार आहे 3। आणि हे जर आपण हे समीकरण सोडवायला घेतलं तर यावरून आपण काय म्हणू शकतो A अधिक B छेद A वजा B बरोबर A अधिक B ची किंमत आपली आली आहे 15, A वजा B ची किंमत आपल्या आलेली आहे 3 व 3 ने जर आपण 15 ला भाग घालवला तर आपला उत्तर येणार आहे 3 8 15। अशा प्रकारे आपण हे बैजिक सूत्रांचा उपयोग करून हे गणित सहजरित्या सोडवू शकतो। तर या ठिकाणी अजून 2 प्रश्न मी या सूत्रांवर आधारित सोडवण्यासाठी घेतले आहे। तर प्रश्न असा आहे की A वर्ग अधिक B वर्ग बरोबर 10 आणि AB बरोबर 5 तर A अधिक B बरोबर किती। तर आपल्याला जर A अधिक B ची किंमत काढायची असेल तर आपण सुरुवातीला काय म्हणू शकतो A अधिक B कंसाचा वर्ग बरोबर आपल्याला माहिती आहे A वर्ग अधिक B वर्ग अधिक 2AB। तर या ठिकाणी A वर्ग अधिक B वर्गाची जर आपण 10 किंमत टाकली अधिक 2 गुणिले AB ची जर 5 टाकली तर आपलं उत्तर काय येणार आहे 10 अधिक 5 गुणे 10 म्हणजे 10 अधिक 10 बरोबर 20। परंतु हा झाला वर्ग, तर आपल्याला काय करायचं आहे A अधिक B। म्हणून आपण काय म्हणू शकतो A अधिक B बरोबर हा
याचा जर वर्ग काढला तर हे येत आहे, त्यामुळे ही पुढची संख्या देखील आपली कशात येणार आहे, वर्गमुळात 20. म्हणून आपण काय म्हणू शकतो, a अधिक b बरोबर वर्गमुळात 20. त्यानंतर मी हे दुसरं गणित या ठिकाणी घेतलं आहे. तर गणित असं आहे की 9चा घन अधिक 5चा घन छेद 9चा वर्ग अधिक 5चा वर्ग वजा x बरोबर 14. तर x बरोबर किती? तर हे गणित आपण कशा प्रकारे सोडवू शकतो, तर या ठिकाणी 9 बरोबर a आणि 5 बरोबर जर b आपण मानलं तर हेच आपण काय म्हणू शकतो, a घन अधिक b घन छेद a चा वर्ग अधिक b चा वर्ग वजा x च्या ऐवजी काय येणार आहे, ab. तर या ठिकाणी आपलं a अधिक b बरोबर 14. या ठिकाणी a अधिक b बरोबर म्हणजे 9 अधिक 5 बरोबर 14 हे अगोदरच आलेलं आहे, म्हणून त्यावरून आपण काय म्हणू शकतो, या ठिकाणी x बरोबर किती येणार आहे, आपलं ab येणार आहे. म्हणून काय म्हणू शकतो आपण, x बरोबर ab. म्हणून x बरोबर या ठिकाणी a बरोबर काय आहे आपलं 9 गुणिले b बरोबर काय आहे 5. तर या ठिकाणी x बरोबर आपलं काय येणार आहे, 5 9 व 45. तर अशा प्रकारची गणिते आपण या बीजगणितीय सूत्रांचा वापर करून सोडवू शकतो.